Hello, good afternoon, everybody. In last video lecture, we have seen three-dimensional view of molecule. Okay, आणि त्याच्या आपण चार मेथड्स पाहिल्या होत्या. वेज लाईन फॉर्म्युला, ओके, किंवा त्यालाच आपण सॉलिड वेज फॉर्म्युला असंही म्हणतो. त्याच्यानंतर फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला, त्याच्यानंतर न्यूमन प्रोजेक्शन फॉर्म्युला आणि सोहर्स. ओके, सोहर्स प्रोजेक्शन फॉर्म्युला असे आपण चार डिफरंट मेथड्स पाहिल्या होत्या. आणि त्या मेथड्स थ्रू आपण थ्री डायमेन्शनल व्ह्यू पाहत होतो ऑर्गेनिक मॉलिक्युलचा. ओके, नाव विल सी द क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गेनिक कंपाउंड्स. क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गेनिक कंपाउंड्स. Classification of organic compounds, right? तर क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गेनिक कंपाउंड्स बेस्ड ऑन द बेसिस ऑफ, म्हणजे ऑर्गेनिक कंपाउंडचं क्लासिफिकेशन हे कशावरती बेस्ड आहे. ओके, तर क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गेनिक कंपाउंड्स बेस्ड ऑन कार्बन स्केलेटन. फर्स्ट आहे कार्बन स्केलेटन, तर त्यालाच आपण कार्बन लिंकेज असं म्हणतो, कार्बन स्केलेटन. आणि सेकंड पॉइंट आहे फंक्शनल ग्रुप. ओके, सेकंड पॉइंट काय असणार आहे, फंक्शनल ग्रुप, राईट. तर कार्बन स्केलेटन म्हणजे काय, तर कार्बन लिंकेज, कार्बन कार्बन चेन. वी कॅन सी ऑल्सो कार्बन लिंकेज, कार्बन लिंकेज असं म्हणू शकतो आपण, कार्बन लिंकेज किंवा कार्बन कार्बन बॉन्ड, कार्बन कार्बन बॉन्ड. आणि फंक्शनल ग्रुप तर आपण बेसिकच्या लेक्चरमध्ये पाहिलेलेच आहेत. ओके, ऑर्गेनिक फंक्शनल ग्रुप, तर अल्डिहाइड, कीटोन, कार्बोक्सिलिक ऍसिड, सायनाइड असेल, ओके, नायट्राइल्स असेल, त्याच्यानंतर नायट्रो ग्रुप असेल, हॅलोजन्स असतील. दीज आर दी फंक्शनल ग्रुप. ओके, एखाद्या अल्केन मध्ये किंवा अल्किन मध्ये किंवा एखाद्या हायड्रोकार्बन मध्ये एखादा हायड्रोजन एखाद्या दुसऱ्या ऍटमने रिप्लेस होत असेल किंवा ग्रुप ऑफ ऍटमने रिप्लेस होत असेल तर त्याला आपण फंक्शनल ग्रुप असं म्हणतो, राईट. सो द क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गेनिक कंपाउंड्स बेस्ड ऑन कार्बन स्केलेटन. Okay, we can say carbon linkage. Linkage means carbon carbon bond. Okay, and second thing is that functional group. Okay, या दोन गोष्टींवरती ऑर्गेनिक कंपाउंडचं क्लासिफिकेशन डिपेंड आहे. ओके, त्याची ट्री डायग्राम आपण पाहूया. ट्री डायग्राम थ्रू आपल्या इझिली लक्षात येतं. ओके, ऍक्च्युली ट्री डायग्राम आपल्या आजचा सिलेबस मधून डिलीट केलेला पार्ट आहे, पण ट्री डायग्राम थ्रू बऱ्याचशा ट्रिक्स आपल्या लक्षात येणार आहेत, बऱ्याचशाच गोष्टी क्लिअर होणार आहेत. सो मी ती ट्री डायग्राम काढते आणि त्याच्या थ्रू एक्सप्लेन करते, राईट. ओके, फर्स्ट ऑर्गेनिक कंपाउंड्स आर क्लासिफाइड. ऑर्गेनिक कंपाउंड्स आर मेनली क्लासिफाइड into two types. Organic compounds are mainly classified into two types. Okay, first आहे असायक्लिक. ओके, असायक्लिक कंपाऊंड, त्यालाच आपण ओपन चेन कंपाऊंड म्हणतो. असायक्लिक कंपाऊंड, ॲलिफॅटिक असंही म्हणतो, ॲलिफॅटिक ओपन चेन, ॲलिफॅटिक ओपन चेन कंपाऊंड. ओके, organic compounds are mainly classified into two types. First, acyclic compound. ओके, त्यालाच आपण ॲलिफॅटिक किंवा ओपन चेन कंपाऊंड असं म्हणतो. इकडे सायक्लिक कंपाऊंड किंवा त्यालाच आपण क्लोज सायक्लिक कंपाऊंड असं म्हणतो. क्लोज सायक्लिक कंपाऊंड, राईट. क्लोज सायक्लिक कंपाऊंड. इज इट ओके, राईट. त्याच्यानंतर आता बघा, असायक्लिक कंपाऊंड्स इट इज ऑल्सो नोन ॲज ॲलिफॅटिक कंपाऊंड्स. असायक्लिक की ज्याच्यामध्ये सायकल नसणार आहे, स्ट्रेट चेन कंपाऊंड असणार आहे. ओके, स्ट्रेट चेन आणि ते ओपन चेन कंपाऊंड असणार आहे, त्याला आपण काय म्हणतोय, असायक्लिक कंपाऊंड. किंवा कंपाऊंड्स आर फॉर्म बाय कार्बन कार्बन चेन. कंपाऊंड्स आर फॉर्म बाय कार्बन कार्बन ऍटम्स म्हटलं तरी चालेल. ओके, कंपाऊंड्स आर फॉर्म बाय कार्बन कार्बन atoms. Okay, so it may be straight chain or it may be branch chain. For example, असं असेल CH3 CH2 CH3, ही काय दिसते, स्ट्रेट चेन दिसते. ओके, राईट. CH3 CH CH2 CH3, ओके, CH2 CH2 CH3. म्हणजे ॲलिफॅटिक कंपाऊंड्स, असायक्लिक कंपाऊंड्स
or open chain compounds are also known as aliphatic compounds. Are also known as aliphatic compounds. Okay, compounds are formed by किंवा आपण असंही म्हणू शकतो aliphatic compounds. Aliphatic compounds are formed by कार्बन कार्बन बॉन्ड्स. आर फॉर्म बाय कार्बन कार्बन बॉन्ड्स. मग दोन असतील किंवा दोनपेक्षा जास्त कार्बन आयटम्स असतील ते. ओके, एकमेकांना लिंक झालेले दिसत आहेत आपल्याला. ओके, सो ॲलिफॅटिक कंपाऊंड्स आर फॉर्म बाय कार्बन कार्बन atoms. Okay, so it may be straight chain or it may be branch chain. ही स्ट्रेट ओपन चेन आहे आणि याला ब्रँच आहे. सो इट इज ब्रँच्ड चेन आणि स्ट्रेट चेन. दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ असायक्लिक कंपाऊंड की ज्याच्यामध्ये सायकल नसते. स्ट्रेट चेन ओपन चेन कंपाऊंड असतं. ओके, इज इट क्लिअर? नेक्स्ट, तर सायक्लिक कंपाऊंड्स आर क्लासिफाईड इनटू टू टाइप्स. सायक्लिक कंपाऊंड्स आर क्लासिफाईड इनटू टू टाइप्स. दोन टाइप्स मध्ये त्याचं क्लासिफिकेशन झालेलं आहे. होमोसायक्लिक कंपाऊंड्स आणि हेट्रोसायक्लिक कंपाऊंड्स. होमोसायक्लिक कंपाऊंड्स आणि हेट्रोसायक्लिक कंपाऊंड्स. ओके, homocyclic compounds are further classified into two types. Okay, homocyclic compounds are further classified into two types. Alicyclic compounds आणि aromatic compounds. Okay, aromatic compounds. We'll see one by one. Okay, aromatic compounds are further classified into two types. Okay, aromatic benzenoid compound किंवा benzenoid aromatic असं म्हणूया आपण. benzenoid aromatic compound, non-benzenoid aromatic compound. Non-benzenoid aromatic compound. Okay, then heterocyclic compounds are further classified into two types. Heterocyclic compounds further classification झालेला आहे. heterocyclic aromatic compound आणि नॉन हेट्रोसायक्लिक aromatic compound. हे जसं लिहिलं तरी चालू शकते. aromatic heterocyclic म्हणजे ते aromatic पण आहे आणि हेट्रोसायक्लिक सुद्धा आहे. aromatic heterocyclic असं लिहूया आपण. aromatic heterocyclic आणि इथं ते aromatic नाहीये पण ते हेट्रोसायक्लिक आहे. ओके, नॉन aromatic heterocyclic. ते aromatic नाही पण हेट्रोसायक्लिक आहे. नॉन aromatic heterocyclic compound. ओके, कॅन यू सी क्लिअरली? थोडंसं या साईडला लिहायला पाहिजे होतं म्हणजे हे तुम्हाला थोडंसं गिचमीट वाटलं नसतं. ओके, आय होप पण ते दिसतंय क्लिअर. ऑर्गॅनिक कंपाऊंड्स आर मेनली क्लासिफाईड इनटू टू टाइप्स. असायक्लिक कंपाऊंड त्यालाच आपण ॲलिफॅटिक और ओपन चेन कंपाऊंड असं म्हणतो. त्याच्यानंतर सायक्लिक किंवा क्लोज सायक्लिक कंपाऊंड. सायक्लिक असणारे, सायकल नेहमी क्लोज असते. ओके, सायक्लिक किंवा क्लोज सायक्लिक कंपाऊंड. Cyclic compounds are further classified into two types. Homocyclic compound and heterocyclic compound. Okay, आता सायक्लिक किंवा क्लोज सायक्लिक कंपाऊंड म्हणजे काय असतं? ओके, द कंपाऊंड्स इन विच मॉलिक्युल्स. बघा मी इथं लिहिते डेफिनेशन म्हणून मी ही स्पेस थोडीशी रिकामी ठेवलेली आहे आणि तिकडच्या साईडला दिलेलं आहे सायक्लिक कंपाऊंड्स. ओके, आता सायक्लिक कंपाऊंड्स म्हणजे काय? The compounds in which molecules are joined
molecules are joined by atoms. Molecules are joined by atoms to form ring-like structure. To form ring-like structure, right? To form ring-like structure is called cyclic compound or closed cyclic compound. Cyclic compound म्हणजे काय? The compounds in which molecules are joined by atoms. Molecules कशाने join केले जातात? By atoms to form ring-like structure. म्हणजे molecules बघा, हा CH2 मॉलिक्यूल आहे, ओके. हा CH2 मॉलिक्यूल दुसऱ्या CH2 मॉलिक्यूलला म्हणजेच कार्बन ऍटमनं तो जॉईन केला, ओके. पुन्हा तिसरा, ओके, पुन्हा चौथा. असे मॉलिक्युल्स आपण जॉईन केले कार्बन ऍटम्सना, बरोबर ना? हे कार्बन ऍटम्सच आहेत ना. नंतर हा मॉलिक्यूल तयार झालेला आहे. CH2 मॉलिक्यूल आहे, पण जर कार्बन कन्सिडर केला तर इट इज ओनली atom. Okay, so molecules are joined by atoms and to form a ring-like structure is called cyclic compounds. त्यांनाच आपण काय म्हणतो? सायक्लिक कंपाऊंड. याला आपण सायक्लोब्युटेन म्हणणार. सायक्लोब्युटेन हेच कंपाऊंड तुम्ही बॉन्ड लाईन फॉर्म्युल्यामध्ये आपण आधी शिकलोय. बॉन्ड लाईन फॉर्म्युला हेच कंपाऊंड तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकता की जिथे आपण कार्बन आणि हायड्रोजन हाईड करतो. ओके, वी डोंट राईट कार्बन अँड हायड्रोजन, जस्ट वी हॅव टू ड्रॉ द लाईन. ओके, लाईन ड्रॉ करून आपण बॉन्ड लाईन फॉर्म्युला याचा लिहिला. दिस इज ऑल्सो सायक्लोब्युटेन. सायक्लोब्युटेन, ओके. हा बॉन्ड लाईन फॉर्म्युला झाला या सायक्लोब्युटेनचा. क्लिअर? सो दिस इज क्लोज सायक्लिक कंपाऊंड. ओके, हे काय आहे? क्लोज्ड सायक्लिक कंपाऊंड आहे, राईट. नेक्स्ट, होमोसायक्लिक कंपाऊंड. होमो म्हणजे काय? सेम. होमो म्हणजे काय? सेम. ओके, the cyclic compound in which ring is made by same atoms किंवा the cyclic compound in which ring is made up of only carbon atom. कार्बन ऍटम पासूनच रिंग तयार होत असेल तर त्याला आपण होमोसायक्लिक कंपाऊंड असं म्हणतो. ओके, होमोसायक्लिक कंपाऊंड. आता सायक्लोब्युटेनचं एक्झाम्पल आपण घेतलं. होमो म्हणजे सेम, होमोसायक्लिक कंपाऊंड. ओके, होमोसायक्लिक कंपाऊंड. Okay, the cyclic compound in which ring is made up of, the cyclic compounds in which ring is made up of, की ज्याच्यामध्ये रिंग कशी तयार होते? In which ring is made up of only carbon atoms. Ring is made up of only carbon atoms. रिंग कशापासून तयार झालेले? कार्बन ऍटम पासून तयार झालेले. होमो म्हणजे सेम ऍटम पासून तयार झालेलं सायक्लिक कंपाऊंड, त्याला आपण होमोसायक्लिक कंपाऊंड असं म्हणतो. तुम्ही म्हणत असाल कार्बन व्यतिरिक्त दुसरं नाही. कार्बन व्यतिरिक्त जर दुसऱ्या ऍटम पासून तयार होत असेल तर ते हेट्रोसायक्लिक कंपाऊंड होणार आहे, राईट. तर होमो म्हणजे काय? तर सेम ऍटम पासून तयार झालेलं सायक्लिक कंपाऊंड. ओके, so the cyclic compounds in which ring is made up of only carbon atoms is called homocyclic compound. त्यालाच आपण काय म्हणतो? होमोसायक्लिक कंपाऊंड. फॉर एक्झाम्पल, बेन्झीन रिंग घेतली तुम्ही. ओके, बेन्झीन रिंग कशापासून तयार झाले? कार्बन पासूनच ना. इथं कार्बन, इथं कार्बन, इथं कार्बन, इथं कार्बन. ओके, एक हायड्रोजन, एक हायड्रोजन, 1 2 3, बरोबर. 3 हायड्रोजन ऑलरेडी ते युटिलाइज येते. एक शिल्लक राहिला HH. ओके, सायक्लिक कंपाऊंड. दिस रिंग इज मेड अप ऑफ ओनली कार्बन ऍटम आणि त्याच्यासोबत हायड्रोजन आहे. ओके, दिस रिंग इज मेड अप ऑफ कार्बन ऍटम. सेम ऍटम पासून ही रिंग तयार झालेली. ओके, सेम ऍटम पासून ही रिंग तयार झालेली आहे. सो दिस इज कॉल्ड होमोसायक्लिक कंपाऊंड. त्याला आपण काय म्हणतो? होमोसायक्लिक कंपाऊंड, राईट. त्याच्यानंतर हेट्रोसायक्लिक कंपाऊंड. हेट्रो म्हणजे काय? की द सायक्लिक कंपाऊंड इन विच रिंग इन्क्लुड्स डिफरंट ऍटम. म्हणजे ते सुद्धा सायक्लिक कंपाऊंडच आहे. ते सुद्धा कार्बन ऍटम पासूनच तयार झालेले, पण त्याच्यामध्ये एखादा असा डिफरंट ऍटम असतो आणि म्हणून त्याला आपण हेट्रोसायक्लिक कंपाऊंड म्हणतो. हेट्रो म्हणजे डिफरंट ऍटम. ओके, द सायक्लिक कंपाऊंड इन विच ring includes different atoms like oxygen, nitrogen, sulfur. Okay, heterocyclic compound.
heterocyclic compound. Heterocyclic compound. Hetero, that word itself indicates its meaning. Hetero means different. Okay, different atom. The cyclic compound in which the cyclic compounds in which ring includes different atom, in which त्याच्यामध्ये सुद्धा हेटेरोसायक्लिक कंपाऊंड मध्ये सुद्धा रिंग असणार आहे, पण त्या रिंग मध्ये असं एखादा डिफरंट ऍटम असणार आहे. ओके, द सायक्लिक कंपाऊंड्स इन विच रिंग इन्क्लुड्स डिफरंट ऍटम्स किंवा हेटेरो ऍटम्स म्हणूया आपण, डिफरंट म्हणा किंवा हेटेरो ऍटम्स, includes hetero atoms like oxygen, nitrogen, sulfur, etc. It's called heterocyclic compound. त्यालाच आपण काय म्हणतो, हेटेरोसायक्लिक कंपाऊंड. काय म्हणणार आहे त्यालाच आपण, हेटेरोसायक्लिक कंपाऊंड. इज इट क्लिअर? हेटेरोसायक्लिक कंपाऊंड. हेटेरो म्हणजे काय तर डिफरंट ऍटम. कोणते डिफरंट ऍटम? ऑक्सिजन असेल, नायट्रोजन असेल, सल्फर असेल. दीज आर द हेटेरो ऍटम की जे रादर दॅन किंवा अदर दॅन कार्बन व्यतिरिक्त आहेत ते. राईट? ओके, सो हेटेरोसायक्लिक कंपाऊंड्स म्हणजे काय? द सायक्लिक कंपाऊंड्स इन विच, की ज्यामध्ये रिंग इन्क्लुड्स हेटेरो ऍटम्स. रिंग मध्ये काय असणार आहे? हेटेरो ऍटम्स असणार आहेत, लाईक ऑक्सिजन, नायट्रोजन, सल्फर एक्सेट्रा. इज कॉल्ड हेटेरोसायक्लिक कंपाऊंड. याला आपण काय म्हणतो? हेटेरोसायक्लिक कंपाऊंड. फॉर एक्झाम्पल बघा, फॉर एक्झाम्पल याला आपण फ्युरॅन म्हणतो. काय म्हणतो? फ्युरॅन. व्हॉट इज द नेम ऑफ दिस ऑर्गॅनिक कंपाऊंड? फ्युरॅन. ओके, 5 मेंबर रिंग आहे, 1 2 3 4 आणि हा ऑक्सिजन हेटेरो ऍटम आहे, हा 5वा ऍटम. ओके, फ्युरॅन. तसंच एक दुसरे कंपाऊंड आहे सेम, फक्त थोडासा चेंज आहे, सल्फर. ओके, याला आपण थायोफिन म्हणतो. काय म्हणतो? थायोफिन. काय म्हणणार याला आपण? थायोफिन. ओके, थायोफिन. सल्फर आहे फक्त. ही सुद्धा 5 मेंबर रिंग आहे, ही सुद्धा 5 मेंबर रिंग आहे. हा 5वा जो ऍटम आहे तो डिफरंट ऍटम आहे, हेटेरो ऍटम आहे. इथं सुद्धा 1 2 3 4 आणि 5वा हा डिफरंट ऍटम आहे, हेटेरो ऍटम आहे. सो दिस इज कॉल्ड हेटेरोसायक्लिक कंपाऊंड. यालाच आपण काय म्हणतो? हेटेरोसायक्लिक कंपाऊंड. आर यू गेटिंग दिस? हेटेरोसायक्लिक कंपाऊंड हे बेसिकच्या लेक्चर मध्ये झाले, त्यामुळे फारसं काय असं अंडरस्टँडिंग साठी क्रिटिकल असेल असं नाही. ओके, नेक्स्ट आहे होमोसायक्लिक कंपाऊंड्स आर फर्दर क्लासिफाईड इनटू 2 टाइप्स, अलिसायक्लिक कंपाऊंड आणि एरोमॅटिक कंपाऊंड्स. अलिसायक्लिक कंपाऊंड आणि एरोमॅटिक कंपाऊंड्स. आता अलिसायक्लिक कंपाऊंड्स म्हणजे काय? ओके, द सायक्लिक कंपाऊंड्स having properties similar to that of the aliphatic compounds are called alicyclic compound. ओके, की ज्याच्या प्रॉपर्टीज ह्या ॲलिफॅटिक कंपाऊंडशी काय असतात? सिमिलर असतात. अलिसायक्लिक कंपाऊंड याचा अर्थ ते कंपाऊंड सायक्लिक आहे. येस, इट इज सायक्लिक. पण त्याच्या काही प्रॉपर्टीज ह्या ॲलिफॅटिक कंपाऊंड सारख्या आहेत, म्हणजे त्याच्या काही प्रॉपर्टीज सिमिलर आहेत. कुणासारखे सिमिलर आहेत? ॲलिफॅटिक कंपाऊंड सारख्या. सो दिस इज कॉल्ड alicyclic compound. Okay, let's see alicyclic compound. Alicyclic compounds. Okay, the cyclic compounds having properties. The cyclic compounds having properties similar to that of the aliphatic compounds.
alicyclic compounds means what? The cyclic compounds having properties की ज्याच्या properties similar आहेत, having properties similar to that of the aliphatic compounds की ज्याच्या properties ह्या aliphatic compounds सारख्या असतात. काही प्रॉपर्टीज ह्या सिमिलर असतात कुणासारख्या? aliphatic compound सारख्या. फॉर एक्झाम्पल सायक्लोब्युटेन, सायक्लोहेक्झिन, ओके, सायक्लोब्युटेन, सायक्लोहेक्झिन, ओके. सायक्लोब्युटेनचं मगाशी स्ट्रक्चर काढलं होतं मी बॉन्डलाईन फॉर्म्युल्यामध्ये, CH2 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 हा बॉन्डलाईन फॉर्म्युला आहे. सायक्लोब्युटेन, सायक्लोहेक्झिन, कार्बन आणि हायड्रोजन मी इकडं हाईड केलेले आहे. सायक्लोहेक्झिन एकच ENE, एकच डबल बॉन्ड आहे. सो दिस इज सायक्लोहेक्झिन. मग या दोन्ही कंपाऊंडच्या काही प्रॉपर्टीज सिमिलर आहेत कुणासारख्या? aliphatic कंपाऊंड सारख्या. सो दिस इज कॉल्ड alicyclic कंपाऊंड. यालाच आपण काय म्हणतो? alicyclic कंपाऊंड्स. ओके. नेक्स्ट aromatic कंपाऊंड्स. तर आता aromatic compounds have more stability. aromatic compounds हे more stable असतात कारण aromatic compounds have a specific smell, त्याला आपण aroma म्हणतो. aromatic compound मध्ये कॉन्जुगेशन असतं म्हणजे अल्टरनेट डबल सिंगल बॉन्ड असतो. त्यामुळे ते कंपाऊंड्स आणि aromatic compounds हे रेझोनन्स शो करतात आणि म्हणून aromatic compounds हे मोर स्टेबल असतात. हुकेल्स रूल ओबे करतात. 4n+2 pi इलेक्ट्रॉन्स. ओके. सो aromatic compounds have extra stability किंवा aromatic compounds have more stability. ओके. aromatic compounds हे more stable असतात, राईट ना? सो aromatic compounds have extra stability किंवा aromatic compounds are more stable. ओके. तर aromatic compounds are further class. आता aromatic compounds म्हणजे काय? की those compounds have a specific smell. ज्या कंपाऊंडला स्पेसिफिक स्मेल असतो म्हणजे फिशी, माशांसारखा स्मेल येतो, फिशी स्मेल असेल, काही कंपाऊंडला स्वीट ओडर असेल. ओके. अरोमा म्हणजे फिशी स्मेल. दोज कंपाऊंड्स आर प्लेनर की जे कंपाऊंड्स प्लेन असतात, जसं की बेन्झिन हे प्लेनर कंपाऊंड आहे. ओके. दोज कंपाऊंड्स आर प्लेनर की जे कंपाऊंड्स प्लेनर असतात किंवा दोज कंपाऊंड्स ओबे हुकेल्स रूल की जे कंपाऊंड हुकेल्स रूल ओबे करतात. 4n+2 pi इलेक्ट्रॉन्स, 4n+2 pi इलेक्ट्रॉन्स जे कंपाऊंड्स हुकेल्स रूल ओबे करतात. ओके. त्यांना आपण काय म्हणतो? aromatic कंपाऊंड्स असं म्हणतो. मग हुकेल्स रूल ओबे करतात म्हणजे त्यांच्यामध्ये कॉन्जुगेशन आहे, अल्टरनेट डबल सिंगल बॉन्ड असतो. जसं की तुम्ही बेन्झिन मध्ये बघितलं, हे बेन्झिनचं कंपाऊंड आहे, याच्यामध्ये अल्टरनेट डबल सिंगल अल्टरनेट डबल सिंगल बॉन्ड आहे म्हणजे कॉन्जुगेशन आहे. दोज कंपाऊंड कंटेन कॉन्जुगेशन. ओके. दे आर aromatic compounds. त्या सगळ्या कंपाऊंड्सला आपण काय म्हणतो? aromatic compounds म्हणतो. अँड दॅट्स वाय aromatic compounds आर मोर स्टेबल. आणि म्हणून aromatic compounds हे काय असतात तर मोर स्टेबल असतात, राईट? देन aromatic compounds आर फर्दर क्लासिफाईड इनटू टू टाइप्स. Aromatic compounds are further classified into two types: benzenoid aromatic compound and non-benzenoid aromatic compound. That word itself indicates its meaning. Benzenoid means compound containing aromatic compound containing benzene ring, आणि non-benzenoid aromatic compound म्हणजे काय? While those not containing benzene ring की ज्याच्यामध्ये बेन्झिन रिंग नसणार आहे त्याला आपण non-benzenoid aromatic compound म्हणतो. ओके. बेन्झेनॉइड aromatic compound म्हणजे काय? aromatic compounds containing benzene ring. aromatic compounds containing benzene ring. Aromatic compounds containing benzene ring is called benzenoid aromatic compound. Is called benzenoid aromatic compound. Benzenoid aromatic compound, right? Aromatic compounds are further classified into two types: benzenoid aromatic compound आणि non-benzenoid aromatic compound. Benzenoid aromatic compound म्हणजे काय? तर aromatic compounds containing benzene ring is called benzenoid aromatic compound.
while those not containing, आणि ज्याच्यामध्ये बेन्झिन रिंग नसणार आहे, ओके, while those not containing benzene ring is called non-benzenoid aromatic compound. त्याला आपण काय म्हणतो, नॉन बेन्झेनॉइड अरोमॅटिक कंपाऊंड. इज इट क्लिअर? तर आता आपण बेन्झेनॉइड अरोमॅटिक कंपाऊंड बघूया की ज्याच्यामध्ये बेन्झिन रिंग असते, ज्याच्यामध्ये काय असणार आहे, बेन्झिन रिंग असणार आहे, ओके. याला आपण नॅफ्थॅलिन म्हणतो, नॅफ्थॅलिन. सो इट इज ए नॅफ्थॅलिन, ओके, बेन्झेनॉइड अरोमॅटिक कंपाऊंड, नॅफ्थॅलिन. याच्यामध्ये 2 बेन्झिन रिंग आहेत, ओके. अजून एक कंपाऊंड बघू आपण, बेन्झेनॉइड अरोमॅटिक कंपाऊंड, अँथ्रासिन. ओके, याला आपण अँथ्रासिन म्हणतो. काय म्हणतो, अँथ्रासिन. याच्यामध्ये ही किती अरोमॅटिक रिंग आहेत, 3 अरोमॅटिक रिंग आहेत, ओके. 1 2 3 3 अरोमॅटिक रिंग आहे किंवा 3 बेन्झिन रिंग आहे. पहिली गोष्ट, हे कंपाऊंड प्लेनर आहे, याच्यामध्ये कॉन्जुगेशन आहे, हे 4n+2 पाय इलेक्ट्रॉन, हा जो रूल आहे हुकेल्स रूल ते ओबे करत आहे. इट हॅज स्पेसिफिक स्मेल आणि म्हणून हे अरोमॅटिक आहे. पण हे बेन्झेनॉइड अरोमॅटिक आहे का? येस, कारण याच्यामध्ये 3 बेन्झिन रिंग आहेत. सो दिस इज बेन्झेनॉइड अरोमॅटिक कंपाऊंड, दॅट इज कॉल्ड अँथ्रासिन. याला पण आपण काय म्हणतो, अँथ्रासिन, ओके. आता नॉन बेन्झेनॉइड अरोमॅटिक, while those not containing benzene ring is called non-benzenoid aromatic compound, okay. While those not containing benzene ring, while those not containing benzene ring is called non-benzenoid aromatic compound, non-benzenoid aromatic compound. फॉर एक्झाम्पल, की ज्याच्यामध्ये काय नसणार, जे अरोमॅटिक आहे पण ते बेन्झेनॉइड नसणार आहे. सी, 1 2 3 4 5 6 आणि 7. 1 2 3 4 5 6 आणि 7, ओके. तर याला आपण अल्टरनेट डबल सिंगल बॉन्ड आहे, डबल सिंगल डबल सिंगल डबल सिंगल डबल. याला आपण ट्रोपोन म्हणतो. काय म्हणतो, ट्रोपोन. हे कंपाऊंड अरोमॅटिक आहे पण बेन्झेनॉइड नाही, याच्यामध्ये बेन्झिन नाही, म्हणून याला आपण काय म्हणतो, ट्रोपोन, नॉन बेन्झेनॉइड अरोमॅटिक कंपाऊंड. की दोज कंपाऊंड नॉट कंटेनिंग बेन्झिन रिंग, ज्या कंपाऊंड मध्ये बेन्झिन रिंग नसते त्याला आपण नॉन बेन्झेनॉइड अरोमॅटिक कंपाऊंड म्हणतो. म्हणजे हे कंपाऊंड अरोमॅटिक आहे पण त्याच्यामध्ये बेन्झिन रिंग नाही. सी, दिस इज ट्रोपोन. हे अरोमॅटिक कंपाऊंड आहे पण याच्यामध्ये बेन्झिन नाही. सो दिस इज कॉल्ड नॉन बेन्झेनॉइड अरोमॅटिक कंपाऊंड, राईट. नेक्स्ट, next is that heterocyclic compound. आपण बघितलं मगाशी, the cyclic compound in which ring includes heteroatom is called heterocyclic compound, okay. तर heterocyclic compounds are further classified into 2 types, aromatic heterocyclic compound आणि non aromatic heterocyclic compound. that word also indicates its meaning, aromatic heterocyclic. म्हणजे ते कंपाऊंड कसं आहे, aromatic आणि शिवाय ते हेट्रोसायक्लिक आहे. आणि हे नॉन अरोमॅटिक हेट्रोसायक्लिक म्हणजे काय, हे काय आहे कंपाऊंड, हे काय असणार आहे, नॉन अरोमॅटिक हेट्रोसायक्लिक. हे अरोमॅटिक हेट्रोसायक्लिक, हे अरोमॅटिक सुद्धा आहे आणि हेट्रोसायक्लिक सुद्धा आहे, ओके. हे कसं असणार आहे, नॉन अरोमॅटिक म्हणजे हेट्रोसायक्लिक आहे पण ते अरोमॅटिक नसणार आहे, ओके. तर आपण अरोमॅटिक हेट्रोसायक्लिकचं एक्झाम्पल बघूया. अरोमॅटिक हेट्रोसायक्लिक म्हणजे अरोमॅटिक सुद्धा आहे आणि हेट्रोसायक्लिक सुद्धा आहे, हेट्रोसायक्लिक, ओके. अरोमॅटिक हेट्रोसायक्लिक कंपाऊंड मग अशीच आपण एक्झाम्पल बघितलं, फ्युरॅन, थायोफिन, ओके. हे कसं आहे, अरोमॅटिक पण आहे
आणि शिवाय हेट्रो ऍटम सुद्धा आहे. ओके, दुसरा आपण ह्याचं बघूया, पिरिडीन. ओके, याचं नाव आहे पिरिडीन. हे सुद्धा ॲरोमॅटिक आहे आणि हेट्रो ऍटम पण आहे, म्हणून ॲरोमॅटिक हेट्रोसायक्लिक. याचं नाव आहे पिरिडीन. याचं नाव काय आहे? पिरिडीन. याचं नाव आहे फ्युरॅन. फ्युरॅन. ओके, लक्षात येतंय? aromatic heterocyclic की दोज कंपाऊंड्स आर aromatic as well as heterocyclic. aromatic सुद्धा आहेत आणि heterocyclic पण आहे. नॉन aromatic heterocyclic कंपाऊंड म्हणजे काय? दोज कंपाऊंड्स आर heterocyclic but they are not aromatic. पण ते aromatic नसतात, त्याला आपण नॉन aromatic heterocyclic कंपाऊंड म्हणतो. ओके, इथं आता मी हे aromatic heterocyclic चे एक्झाम्पल काढले. नॉन aromatic heterocyclic, नॉन ॲरोमॅटिक हेट्रोसायक्लिक म्हणजे जे हेट्रोसायक्लिक आहेत पण ॲरोमॅटिक नाहीत. फॉर एक्झाम्पल टेट्राहायड्रोफ्युरॉन. टेट्राहायड्रोफ्युरॉन, THF, टेट्राहायड्रोफ्युरॉन. याच्यामध्ये अल्टरनेट डबल सिंगल बॉन्ड आहे का? नाही, म्हणजे हे ॲरोमॅटिक नाही. याचा फुल फॉर्म टेट्रा हायड्रोफ्युरॅन. ओके, म्हणजे हे ॲरोमॅटिक नाही पण हेट्रो ॲटम आहे म्हणून हेट्रो, आणि सायकल आहे सो हेट्रोसायक्लिक. नेक्स्ट पायपेरिडिन. पायपेरिडिन, पायपेरिडिन. पायपेरिडिन. ओके, याच्यामध्ये सुद्धा अल्टरनेट डबल सिंगल बॉन्ड दिसतोय का? नाही. ओके, फक्त सायकल आणि हेट्रो ॲटम आहे म्हणून हेट्रोसायक्लिक कंपाऊंड झालं ते. पण कसं आहे? नॉन ॲरोमॅटिक हेट्रोसायक्लिक. पायपेरिडिन. कीप वेल इन माइंड. ओके, हे नावं लक्षात ठेवायचे. तर असं हे आपलं ऑर्गॅनिक कंपाऊंडचं क्लासिफिकेशन आहे की जे कार्बन स्केलेटन आणि फंक्शनल ग्रुपवरती डिपेंड आहे. ओके, आय होप हे तुम्हाला सगळं समजलं असेल आणि हे प्रॉपरली तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कारण बऱ्याच वेळा आपल्याला या सगळ्या गोष्टी लागतात. ओके, सो टुडे वी हॅव टू स्टॉप हिअर. एक्झाम्पल्स लक्षात ठेवून तुम्हाला हे क्लासिफिकेशन लक्षात ठेवायचंय. जर तुम्हाला एक्झाम्पलच समजले नाहीत की बाबा, किंवा आयडेंटिफाय करता आलं नाही की गिव्हन कंपाऊंड हे हेट्रोसायक्लिक आहे का ॲरोमॅटिक कंपाऊंड आहे का ते होमोसायक्लिक आहे का ते अलिसायक्लिक आहे, हे आपल्याला प्रॉपरली आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. त्यासाठी हे अंडरस्टँडिंग खूप महत्वाचं आहे. हे ट्री डायग्राम लक्षात असणं आणि त्याचे एक्झाम्पल्स थ्रू आता मी एक्सप्लेन केलेले हे सगळं लक्षात ठेवायचं आहे. ओके, सो टुडे वी हॅव टू स्टॉप हिअर. थँक्यू सो मच.